खंय गेलो माझो तर येतोय मोबाईल खंय गेलो एका आधी ऐकू घेवचा भावगो खंय गेलो भावग्या मोबाईल खंय होय बाहेर राहा बघूया ए भावग्या काल कुठले काय रे ए काय करतोय आता ए मेल्या काय करतोय आता तू वसाड्या काय या माझो मोबाईल मध्ये हो काय केलं यार अरे मेल्या सकाळी मेल्या चालू जात नव्हतो म्हणून तो खोललं चालू जात नव्हतो काय मेला मी स्विच ऑफ करून ठेवलेलं चालू कसं जातो औषध खा बरं रे काय केलं या फुट जाऊ घ्या तोंड घेऊन जायसून खयसून जन्मा गेलो देव जाणा गेलो काय केलं माका मोठो शास्त्रज्ञ जाऊचो मग शास्त्रज्ञ झाल्या मग लोक पाठसून धावतली मग पैसे गावतले मग तुका कळतला नंतर मग कसं पाठसून धावतलं हा चल नाही ना चल तोंड घेऊन चल तोंड घेऊन हिलो आता मोठं शास्त्रज्ञाने शोध लाव हे कोण तो देवळाकडे मुत्ता तुझ्या वसाडा मेलो आत्ता मुतान गेलो गायब खय झाला आयडिया आता काय केलो नवीन शोध लावलं बसलो म्हणजे बघ रेनकोट केलं पाणी भूती जाऊ तुझा ना यार झालं रेनकोट तू काय दिलो तरी खावचा मरे आता वाईट हाच खाता रे तरी पण वसाड्या हॉतसले शोध लावले तर तुका नव्हतं काय नाही आमच्या तोंडात शेण घालतले काढता आधी काढता मग असं दे ना नॅचरल बघ तरी नॅचरल घेतल्या काढून देत खरंच बघ तरी 2 वेळाचा अळू खाणं असं तयार केल्या काय घे बरोबर ना हो काढतोय चल काढ हात खातले नाही मेला हॉतसले शोध लावले तर लोक मेला खादून मरतले मरे चल काढ आणि आंघोळीत शोध नापतो पहिलो काय मेला किती टाइम लागलो त्यांचा काय ना कोण सांगताला काय अवघड सुटल्या तुका वेळेला माझी काय कदरच नाही ना
कदर करती कदर कदर म्हणजे काय नको ते बघ करतो कसं लावलेलं. मग शोध लायचा आणि या लायचा काय येते ती मरे अंगा घोसड्या मेल्या चतुर्थीसाठी आणलेलो सरळ आहे बरं सगळे वाईटच घेतले. वाईटचा घेतलंय का हा आणि माझं टी शर्ट कर शर्ट काय माझं oh no वसाड्या मेल्या माझं